अरे बाबा हे किती हे सोगले किती रे तुझे कपडे होई रे सारखो आ रेडिओ घेऊन होय तू तिकीट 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 म्हणून कंडक्टर मुझे बोले भावालो आणि माणूस हात गायलो पैसे काढून दे तिकीट काढून दे बाबा किती झाले फोटो पडे तू मरे बुरगो तू उडुडो किती आचरीस तू तुझे सिंधी तो ना सिंधी लागलो मागा सिंधी लागलो फोटो हुई पडे ते निघून चालले चोयले हुई पडले मागच्या बरे पाय एक मोठेली पाय घालवले साडी देसो ओय मागी फोटो गेले साडी पोंदा पडे ते गेले माझी साडी पण या हात तू फोटो काढ पान रे तू आणि केसो देख सुगंत्री केसो बघ साडी पण हात घालला तर इज्जत का सवाल आहे आणि किती सोबत आणले पाहिजे पाहिजे सांगितले किती अंती अंती माशे साडी वरी काढी म्हणून किती मला बोले आणि मग फोटो काढू माझी रे मागे सगळे ते निघालो